होय रे मॅथ्यू, कित्याक रडताय? कित्याक दुःखी आसाय? पहिली बायल गेली पळून, दुसरी बायल गेली पळून, मागीर कितें जालें? तिसरी बायल करायची. हां, हे काळीज ना, काळीज होडले जाय. आत्महत्या वगैरह असे काय करायचे नाही. तिसरी बायल, सरकार किसी के बिना रुकता नहीं. सरकार कभी रुकता है? सरकार रुकता है? कोई मर गया, कोई गया, सरकार चलता रहता है. ऑफिस चलता रहता है सरकार का. असे जाऊ दे. आणि बाईल गेली म्हणून रडून आत्महत्या करून हे काय असले नाटकं करायची नात. एक गेली, दुसरी गेली, तिसरी गेली, चौथी, असे हाडत राहायचे. माका माहीत आहे, तू बायलेशिवाय तुका बायल जाई. बायलेशिवाय तू राहू शकत नाही ह्या संसारात. वाईफ इज लाईफ. कळले? हाव जे सांगते तसे करायचे, भ्यायचे ना. सगळ्या मनशांची अडचण असा, ह्या संसारात सगळ्या अडचण येतात. ती अडचण ही आमची परीक्षा असा. जशी आम्ही एक्झाम देऊन कशी परीक्षा पास जाता, तशी ही डेली एक्झाम असा, आयुष्यातली एक एक्झाम असा. ती पास करूक जाय तुम्ही. कळले? रडोचे ना अजिबात. घट जाय हे असे हृदय.